मित्रांनो आम्ही रानात आलोय आज आंबे खायला. एवढीशी वाडकी बिटकी भेटली. बघूया काय आंबा हाय भरपूर पण ना पाऊस चालू आला. पाऊस पडतोय कंटिन्यू आणि मे महिना आहे चिकारू लागा त्याने पाऊस आहे. आंबा कसा राहतो आंबा चिकारी नाही तो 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 चांगला आहे. चांगला तो कोणचा आहे कोणता आंबा आहे काढू शकतो ना आपल्याकडे काही बी पाडू शकतो. नाही नाही तुम्हाला नाही सांगत आहे फक्त आमच्या गावाला पोरांसाठी आहे. नाही तर तुम्ही याल कुठेतरी जा आणि 5,000 रुपये एकदा आंब्याचे भरायला लागतील. हा एवढूचा 5,000 रुपये द्यायला लागतो. नंतर मग रडत बसाल कोकणी माणसाच्या नावाने. नियम ते नियम असतात तर हा. आणि कोण गावकर कोण सोडणार नाही तुम्हाला 5,000 रुपये द्याशिवाय. तुम्हाला तो जड वाटेल मग एक आंब्याचं उडे कसा आंबा घेतलाय तसं नसतं. नियम आहे नियम आहे. म्हणजे तुम्ही तुमचं घर बांधलं त्याला खिडक्या बिडक्या आम्ही तुमची खिडकी चोरून आणली तुम्हाला चालेल का? नियम असणार ना. तुम्ही चोरीचा गुन्हाच लावणार ना. तसेच आमच्याकडे पण नियम आहेत आंब्यासाठी. कळलं सोनं आहे आमचं सोनं. आमचा टार्झन बघा असं नुसतं तार. तर व्हिडिओच्या नादात काय माहिती जास्त अजून फुगला नाही म्हणजे असते वरतून बघ. पाणी पडतंय फक्त सामान्य पडते. कोल्डी खान पडला आंबे पडले कच्चा वाटतं. हे कच्चा पडतोय कच्चा पिक्का नाही तिथं पिकायचं तो कच्चा हा पिक्का नाही तो फुलायचा तो. अरे हा पण पिक्का आहे फुला हा पण तो सोडायचा मग नाही तो काय दिला फुटाय बघ खावं मस्त लागतो आंबा बिटक्या पण नॉर्मल कसा लागतोय आंबा तुझा अंदाज सांग बोलून सांग तुझा. मस्त एवढंच मग गोडे राव दिसतं ना. आंबा बा किती लागला भरपूर एकदम. सिटीमध्ये लोक तरसतात आंबे विकत घ्यायला. आम्ही असं रानातून किती फक्त आता 5 मिनिटं चालू आहे. आम्ही आपल्या घरापासून 5 मिनिटं चालू आहे फक्त. आणि तेच आंबे त्या झाडावर तर बघा मस्त कडक आलाय आमचा हलका जाळावर भाजलेला शक्तिमान आला बघा खाली उतरला. कुठल्या त्याच्यावर जायचं चलो काहीच ते जाऊया आता जे होईल ते होईल. हां फक्त व्हिडिओ एवढा व्हायरल नका करू की त्या मालकापाशी जाईल. ओके हां नाही तर मला पण फाईन लागेल. गावाला असून दुसरीचा उपयोग नाही होणार. ओके चालतंय. चलो आईस एक जण आमचा गेला टार्झन गेला तरी पण आता आम्ही दुसरीकडे बघायला भेटेल कुठे ना कुठे तरी भेटेल काय दिवसांनी. तुमचं कुठं आंबा आहे तिथं वरती लागलाय काय लागले मग तर त्या तर रात्री येतो मग काय हाय तांदळी बाबांचा वाडा. आम्ही आधीला घाबरायचो त्यांना लहान असताना. म्हणजे इथून आम्ही ह्या वाटेने जायचो पण नाही. त्यांची एवढी आम्हाला दहशत होती जेव्हा आम्ही रानात जायचो आंबे वगैरे आणायला. आम्ही पार तिकडून असं फिरून जाणार घरी. पण आता काय वाटत नाही. आता ते पण म्हातारे झाले त्यामुळे काय ते पण येत नाही जास्त. ही पुमाची चप्पल इथं काही सरळ नाही करत आहे त्याच्यातून एवढ्या अशा काट्यातून जायला लागतं. तर याचा इकडे गावाकडे काही उपयोग नाही आहे.
ते सगळं पुण्यालाच टॉप त्याचा काय भरपूर काट्याकुट्यांमध्ये चाललेलो आहे आम्ही. तेव्हा कसे काटे हे पाकल्या उचला असता ऐक लागलाय पाहायला. तो इथं पण लागते बाई एक वेळ तासली पाहायला. ही आमची नदी आहे आता सुकी पडली. सेम इज अ ट्रान्झिशन मी तुम्हाला पावसात दाखवेल. ओके तर गाईज आम्हाला आता आंबा भेटलेला आहे. तेव्हा लागला आहे मस्त वरती. इथं आम्ही आंबे आता खाणार आहे पण आंब्याचा मालक जरा खडूस आहे. तो जर आला तर आमचीला तारांबळ उडणार आहे. तरी पण आम्ही रिस्क घेतो आहे. तेच आमचं सुयाबाई आता चढतोय वरती. आता बघू आम्ही आंबे थोडेसे खाली पण शोधणार आणि मग पण मस्त. हां हॅलो हा अरे पडले हे बघ म्हणजे 3 हे आधीचे गावले. हा बघ अजून यस अजून भरपूर आहेत आंबे. सगळं पिवळे झाले बघा. हे बघ कसे पडले ते बघा. भरपूर आंबा आहे भरपूर. वा हां कोण आंबा लागलाय आंबा कोण ते सुया बघ हे